अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी वर्षा जाधव। पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर नगर परिषद निवडणुकीसाठी आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस भाजपा आणि काँग्रेस आघाडीच्या झालेल्या जाहीर सभांमुळे प्रचंड गाजला। भारतीय जनता पक्षाची जाहीर सभा ही मिरची ग्राउंडवर प्रचंड उपस्थितीमध्ये पार पडली, तर काँग्रेस आघाडीची जाहीर सभा सुद्धा जुन्या पंचायत समितीजवळ प्रचंड गर्दीमध्ये पार पडली। झालेल्या या दोन्ही सभांना शहरवासियांनी गर्दीत केली होती। भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराची धुरा कार्यकर्त्यांच्या बळावर एकहाती सांभाळणाऱ्या नामदार गिरीश महाजन यांनी त्यांनी केलेला जामनेर शहराचा विकास, आरोग्य सेवा तसेच जनतेच्या सुखदुःखात सहभागी असण्याचा धागा पकडत विरोधकांवर गोचरी टीका करत जामनेर शहरवासियांशी या सभेत संवाद साधला। तर दुसरीकडे काँग्रेस आघाडीच्या प्रचार सभेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिग्गज राज्य पातळीवरील नेत्यांनी प्रचार सभेला हजेरी लावली होती। खास करून विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी नामदार गिरीश महाजन यांच्या कार्यपद्धतीवर कडाडून हल्ला चढविला। याबरोबरच त्यांनी केंद्र व राज्य शासनाचा सुद्धा या जाहीर सभेमध्ये खरपूस समाचार घेतला। पाहूया जामनेर नगर परिषद निवडणुकीच्या रणसंग्रामातील या दोन्ही पक्षांच्या या प्रचार सभांमधील नेत्यांच्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी। आजच्या सभेला सुरुवात कुठून करावी हा प्रश्न व्यासपीठावर आल्यापासून मनात खेळतो। जामनेरच्या गल्लीतून करावी का डायरेक्ट दिल्लीत जावं हेच मला आज कळत। तुम्ही आता पाहिलं असेल की एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सहकारी माझ्या हातात मोबाईल देऊन मोबाईल मध्ये काहीतरी दाखवत होता। भारतीय जनता पार्टीची जी सभा चालू आहे कुठेतरी बाजूला, त्या सभेत माणसंच नाही याची व्हिडिओ क्लिप मोबाईल मध्ये दाखवते। या राज्याचे धनसंपदा मंत्री ज्यांनी आपल्या पत्नीला नगराध्यक्ष पदासाठी इथं उमेदवार म्हणून उभं केलंय, जे 25 वर्षापासून जामनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहे, आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकाच पक्षाची त्यांची सत्ता। एवढं सगळं असताना त्यांच्या सभेला माणूस नाही आणि आमच्या सभेला माणसंच माणसं आहे। याचा अर्थ ही जरी आज प्रचाराच्या शेवटची सभा असली तरी ही आजची प्रचाराची शेवटची सभा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विजयाची सभा हे मला आपल्या सर्वांना सांगायचं। भारतीय जनता पार्टी चा स्थापना दिवस 2 दिवसांनी येणार आहे। आणि 3 दिवसापूर्वी संबंध जगभर 1 एप्रिल तारीख एका वेगळ्या कारणासाठी साजरी केली। 1 एप्रिल म्हणलं तर जगभर एप्रिल फूल। वेड्यात काढायचा, मूर्खात काढायचा तो दिवस आणि त्याच्या अवघ्या 5 दिवसानंतर भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस योगा योगा। कदाचित ही 1 एप्रिलच तारीख असावी।
केली असावी. लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलं, भारतीय जनता पार्टीचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार संबंध देशभर जाहीर सभा घेत होते. जिथे जाईल तिथे सभेतून म्हणायचे अच्छे दिन, समोर बसलेले लोक म्हणायचे आने वाले है. आता या अच्छे दिनची चेष्टा घराघरात व्हायची. काल परवा दीड महिन्यापूर्वी, महिना दीड महिन्यापूर्वी भाजपचे एक मंत्री आहेत महाराष्ट्रातलेच आहेत, यांची टीव्हीवर मुलाखत दिली पाहिजे. आणि टीव्हीच्या वार्ताहराने त्या मंत्र्यांना विचारलं, या अच्छा दिन कब आने वाले. ते मंत्री म्हणले, अच्छे दिन इच्छा दिन कुछ नहीं होते, अच्छे दिन महसूस करने होते. मैं आपल्याला विचारायला आलो आहे, क्या आपको अच्छे दिन महसूस हो रहे हैं? हाँ या ना? अरे या देशात मोदी जी भाजपने अच्छे दिनच्या नावावर फसव. नवा फायदी सांगितलं काला धन लावून ना. नागरिक के खाते में 15 लाख जमा कराऊंगा. या गोष्टीवर देशाचे प्रधानमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले, पण खुर्चीवर बसल्यानंतर 6 महिने झाले, लोक चर्चा करायले, 15 लाख कुठे? भाजपवर टीका व्हायला लागली, मोदींवर टीका व्हायला लागली. आता ही टीका जर मोदींची गावागावात होत असेल तर ती मोदींना कळणार नाही का? कळाली. मोदींना प्रश्न पडला की आता काय करावं, लोकसभेसारखं प्रचाराची सभा घ्यायलाही जाता येत नाही, लोकांना सांगता येत नाही. ह्या भाजपच्या एवढ्या हुशार अवलादी आहेत. मी जेवढं ओळखतो तेवढं कुणीही इथं ओळखत नाही. यांनी शक्कल लढवली. 15 लाखासाठी ज्यावेळेस देशातला माणूस मोदींवर टीका करत होता, त्यावेळेस मोदींच्या डोक्यात एक कल्पना आली, रेडिओ काढला आणि रेडिओवर म्हणले, अब मैं मन की बात में आऊंगा. ज्यावेळेस आपण 15 लाखासाठी टीका करत होतो त्यावेळेस मोदी मन की बात मध्ये रेडिओवर आले आणि म्हणाले, मित्र अब इस देश में मैं जनधन योजना के तहत जिस नागरिक का बैंक में खाता नहीं है उसका मुफ्त खाता निकाल के दूंगा. दुसऱ्या दिवशी लोकांनी ते वाचलं, टीव्हीवर पाहिलं, रेडिओवर ऐकलं, लोक म्हणले, अरे मोदीची इमानदार आहे, त्याला 15 लाख द्यायचे पण आपलंच खातं नाही. सगळे खातं काढायच्या नादाला लावले. आजही काही जणांना वाटत की शेवट शेवट का होईना, 550,000 का होईना, पण मोदी आपल्या खात्यात सारील. बाबांनो आता 15 लाखाचं स्वप्न सोडा. आता परिस्थिती अशी आली आहे की ललित मोदी बँक लुटून गेला, विजय माल्या बँक लुटून गेला, नीरव मोदी 24,000 कोटी घेऊन गेला. जर असंच राहिलं तर 15 लाख यायचं तर सोडा, तुमच्या सगळ्यांच्या डोक्यावर 15 लाखाचं कर्ज झाल्याशिवाय राहणार नाही. मी आज माहिती घेतली, आजही या तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी टँकर द्यावा लागते, याच्यासारखी दुसरी लाजीरवाणी गोष्ट का असू शकते? अरे या जामनेरचा विकास मी ऐकलं, म्हणजे सत्ता आमची आहे. बर मग असल म्हणले जामनेरकर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसला निवडून देते, पण विकासाच्या पैशासाठी आमच्याकडे जावं लागत. आता महाराष्ट्रात सत्ता तुमची नाही, पण परळी नगर परिषदेमध्ये सत्ता राष्ट्रवादीची आहे. इथं जसे तुम्ही मंत्री
मंत्री आहात, तसं तिथून निवडून आलेले तुमच्या पक्षाचे आमदार तीही मंत्री आहे. अरे मी आज शब्द देतो तुम्हाला की गिरीश महाजनाने कितीही कसल्याही प्रकारचा विरोध करू द्या, जामनेरचा विकास करायसाठी ते कधीच आडवं येऊ शकत नाहीत. ही शब्द राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विधान परिषदेचा विरोधी पक्ष काय झालंय? तुम्ही धमक्या देता, तुम्ही पोलिसांचा वापर करता, कोण है ये शेख? संभाल के रहियो भैया, इनके कुछ दिन ही बचे हैं, उसके बाद जेवढा अन्याय गिरीश महाजनांचा ऐकून इथल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यावर केला असेल त्याच्यापेक्षा 10 पटीने अन्याय आम्ही सुद्धा तुमच्यावर करू शकतो. एक संस्था मंत्र्याच्या मनावर ताब्यात देण्यासाठी पिस्तूल घालतात. इतना याद रखो, मौका सभी को मिलता है, मौका हमारा ही मिळेल, त्यामुळं कुणीही याद सत्तेचं ताम्रपट घेऊन जीवनात आला नाही. आज तुमची सत्ता आहे ती सत्ता समाज उपयोगासाठी करा, जामनेरच्या विकासासाठी करा, ती मात्र जामनेरच्या विकासासाठी तुम्हाला करता येत नाही. आज काय चालू आहे? पैशाचा वापर. कुणीतरी 95 निवडणुकीचा इतिहास सांगितला, आपण सांगितलं काय होतं हे जामनेरकरांना माहिती आहे. आज काय झालं? मला तर मराठी चित्रपटात गाणं आठवलं, कोण होता असं तू काय झाला असं. अरे येड्या, असा कसा ते मी म्हणत नाही. नगरपालिकेच्या निवडणुकीत 1 नाही 2 नाही 28 मंत्री मुख्यमंत्र्यांसहित परळीत प्रचाराला आले होते. परळीच्या जनतेने एकदा ठरवलं, 33 पैकी 27 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचा 10,000 मतांनी निवडून दिला. तीच परिस्थिती तुम्हाला करावी लागणार आहे. अपेक्षा माझी हीच आहे की 6 तारखेला भाजपच्या स्थापना दिवशी मतदान आहे आणि त्याच दिवशी या भाजपच्या गडामध्ये भाजप गाडायचं काम आपल्याला करावं लागणार. नाहीतर आत्ता एवढी मोठी सभा, एवढं सगळं असताना जर येडवाकडं झालं तर ते काही बरोबर होणार नाही. म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती. अरे जामनेरच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस कटिबद्ध आहे. अरे 25 वर्षाचा अनुभव तुम्ही गिरीश महाजनाचा घेतला, आमदार म्हणून आजही टँकरने पाणी प्यावं लागतो. या जामनेरला आजही 6-7 दिवस प्यायला पाणी मिळत नाही. काय करायचंय? चाटायची ही सत्ता, चाटायचंय तुमचं हे जलसंपदा मंत्री आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री चाटायचं. आज तुम्हाला आठवताय समाजाला सभागृह द्यायला, पण सत्तेच्या काळात तुम्हाला एवढी मस्ती आली की त्या मस्तीमध्ये कधी तुम्हाला या जामनेरचा एकही समाज दिसला नाही. त्यावेळेस फक्त तुम्हाला दान कसं कमवायचं हे दिसलं. कमिशन खाणाऱ्याच्या कमिशन बिल्डिंग व्हायला लागल्यात. जामनेर मध्ये एकदा येऊन नीटनेटकं बघितलं पाहिजे काय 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 काय. या गोष्टीचा विचार तुमच्या या सगळ्या संतापात तुमच्या मनातला राग व्यक्त करायची संधी ही 6 तारखेला तुम्हाला या ठिकाणी सार्वत्रिक नगर परिषदेच्या निवडणुकीत मिळालेली आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना आज विनंती करायला आलो आहे,
गिरीश महाजन कुठेतरी म्हणले म्हणे मला माहित नाही, आताच कळालं डॉक्टर साहेबांना कि म्हणले माझा एवढा धाक आहे कि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कुणीही नेते येत नाही। गिरीश भाऊ पहिल्या फळीतल्या नेत्याची तर गरजच नाही तुम्हाला, अखिलाच काफी। कुणाचा धाक म्हणता, पिस्तूल घेऊन साधा तुम्हाला वाघ मिळाला नाही, मांजर सुद्धा सापडली नाही आणि तुम्ही धाकाची भाषा करता। अरे ज्या जनतेने ज्या मायबाप जनतेने तुम्हाला 25 वर्ष आमदारकी दिली, ज्या मायबाप जनतेने तुम्हाला महाराष्ट्रातली दिल्लीतली सत्ता दिली, आज त्या मायबाप जनतेच्या वर तुम्ही उठून आलात, तुम्हाला ही जनता कधीच माफ करणार नाही। शेवटी मस्ती आल्यानंतर ती मस्ती जिरवायचं काम सुद्धा ती मायबाप जनता समोर बसल्याने करत असते। मस्ती जिरवायचं काम करा, जामनेरचा विकास करायची जबाबदारी आमची आहे, ती जबाबदारी अगोदरही आम्ही घेतलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही घेऊ। मला कळालं मी सहज म्हणलं शिवसेना इथं काय करायची, ते म्हणले शिवसेना फक्त 2 जागा लढायची। म्हणलं असं कस नाही, तिथं वाघ भराया धडकाया मारतो, जामनेर मध्ये का नाही मारला। ते म्हणले इथं वाघ ससा होऊन गेला, इथं 2 जागा लढायची। ह्या गोष्टी सुद्धा विचार करा, जरी अशा पद्धतीने सत्तेच्या जोरावर तुम्हाला आणि तुमच्या प्रश्नाला संबंधित विषयाला जर ते बगल देणार असतील तर त्यांना सुद्धा सत्तेपासून बाजूला काढणं बाजूला फेकणं ही आपली जबाबदारी आहे। इथं मागणी केली की शपथ ग्रहण नाही पदग्रहण, ताई तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पदग्रहण करणार आहात, तुमच्या सोबत नगरसेवकही निवडून येणार आहे आणि त्या पदग्रहणाच्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे मान्यवर नेते जामनेरच्या जनतेला नतमस्तक व्हायला येणार हे आज मी आपल्याला या ठिकाणी वचन देतो। पण उद्या शेवटचा दिवस आहे, आता हे मॅच असा आहे, उद्याचा शेवटचा दिवस म्हणजे लास्ट ओव्हर आणि उद्याचा दिवस फार महत्वाचा आहे। ते साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टी करतील, लक्ष्मी दर्शन सुद्धा दाखवतील, पण कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका। जर अशा निवडणुकीच्या काळात आपण प्रलोभनाला बळी पडलो तर जामण्याचा विकास कुणी करायचा, मग तर गिरीश भाऊला काय, अरे कुछ नाही इसपे सब चलता है। असं जर ते म्हणायला लागले तर उद्या आपल्याला काय तोंड आहे। म्हणून कुठल्याही प्रलोभनाला कुठल्याही स्वार्थाला या निवडणुकीमध्ये बळी पडू नका। आज महाराष्ट्रात परिवर्तन होणार आहे, या देशात परिवर्तनाची या ठिकाणी चळवळ सुरू झाली आहे। उत्तर प्रदेश मध्ये आपण पाहिलं की दोन्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या लोकसभेच्या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी पराभव झाला। आज जामनेरच्या सभेत सांगतो कर्नाटक मध्ये निवडणुका होणार आहेत, त्या कर्नाटक मध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ होणार आहे। महाराष्ट्राची जनता तर वाट बघून आहे की कधी एकदा विधानसभेच्या निवडणुका येऊत आणि कधी एकदा त्या कमळाबाईला आणि धनुष्यबाणाला नीटनीटक करून ही महाराष्ट्रातली जनता वाट बघती आहे। तुम्हाला ही संधी आली आहे। याच मधल्या काळामध्ये आपला राग संताप या सरकारच्या विरोधातला व्यक्त करायची ती 6 तारखेला आपण संधी हातात जाऊ देऊ नका। मी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती, पश्चिम महाराष्ट्रातला हल्ला बोलचं आंदोलन सोडून आपल्याला नतमस्तक व्हायला आपल्या सगळ्यांच्या हात जोडून विनंती करायला आलो आहे की 6 तारखेला जिथे घड्याळ आहे त्या घड्याळच्या समोरचं बटन दाबून, जिथं पंजाब तिथं पंजाबच्या समोरचं बटन दाबून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्षासहित सर्व नगरसेवकाला आपण निवडून द्या ही कळकळीची विनंती करतो। थांबतो, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र। निवडणूक आहे, आपल्याला भारतीय जनता पक्षाला निवडून द्यायचं आहे।
मतदानाचं मशीन राहील, त्याच्यावर तीन ठिकाणी कमळाचं चिन्ह राहील, त्या तीन ठिकाणी जिथे राहील तिथे बटन दाबायचं आहे आणि आपल्या उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. 24 उमेदवार रिंगणात आहेत, 25 नगराध्यक्ष आहेत. आताच आपल्या वक्त्याने टिकीट घेतलं, मॅडमने सांगितलं, मुस्लिम समाजाला 7 जागा आपण दिल्यात. या पुढे जाऊन मी सांगेल की त्या 7 मधल्या 2 बिनविरोध आपल्या भारतीय जनता पक्षाच्या झालेल्या आहेत. आता 5 ठिकाणी लढत आहे. खरं म्हणजे अजून 10 जागा मी बिनविरोध करता केल्या असत्या. अनेक जण तयार होते की भाऊ आमची माघारी करता का म्हणून, पण आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्ते घरी बसलो आणि त्यांनी सांगितलं की भाऊ असं करू नका. अरे म्हटलं चांगलं आहे, 7-8 जागा बिनविरोध झाल्यात आपल्याला चांगलं आहे. ते म्हटले नाही, नगराध्यक्षासाठी सगळ्या गावातून आपल्याला मतं मागायचे आहेत. हे एकदा बिनविरोध झाले की घरी जाऊन बसून राहतील आणि मग आपला प्रचार कोण करेल. आणि म्हणून मग आपण ते थांबवलं 2 वरच. नाही तर मी खरंच सांगतो की समोर उमेदवारही असे आहेत की ते बिचार सांगत आम्हाला उभं राहायचं होतं, आम्हाला बळजबरी उभं केलं, आता आमची माघार तुम्ही घेऊन टाका. ही परिस्थिती काँग्रेस आणि राष्ट्रवादीची त्या ठिकाणी आहे. आपण बघतात आपले उमेदवार, आपण त्यांचे उमेदवार बघतात, त्यांची प्रचार यंत्रणा बघतात, त्यांच्या मागे कार्यकर्ते किती ते बघतात. आणि मला वाटतं की या ठिकाणी अतिशय दयनीय अवस्था पहिल्यांदा मी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची एवढी बघतोय. 6 तारखेला निवडणूक आहे, खरं 7 तारखेला निकाल लागणार होता, पण तू एक जागा 7 नंबर मध्ये ना, वॉर्ड नंबर 7 मध्ये एक जण कोर्टामध्ये गेला, त्यामुळे त्याला थोडा माघार गेला, वेळ कमी झाला, अवधी कमी भेटला, असं काही ते तांत्रिक कारण आहे. आणि त्यामुळे मग खरं म्हणजे सगळी निवडणूक पुढे जाणार होती 11 तारखेपर्यंत. पण मी म्हटलं आता ही 11 तारखेला पुढे गेली तर 5 दिवस आपल्याकडून काही झेपावणार नाही आणि उमेदवारही दम मारणार नाहीत. म्हणून मी वरती वकील लावले, भांडलो आणि त्यांना म्हटलं बाबा एवढीच एक जागा किंवा एवढा एक मतदारसंघ वार्ड हा बाजूला राहू द्या, बाकी 12 पैकी 11 जे मतदारसंघ आहेत त्याची सगळी निवडणूक घेऊन टाका. आणि ती आपली मान्य झाली आणि म्हणून उद्या परवा 6 तारखेला ही निवडणूक या ठिकाणी आहे. मी तो भारतीय जनता पक्ष कशासाठी आपल्या उमेदवारांना निवडत आहे, कशासाठी? गेल्या 5 वर्षापूर्वी आपण बघितलं, आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादीला निवडून दिलं, 2.5 वर्ष त्यांची सत्ता चालली, 2.5 वर्षांनी पुन्हा सत्तांतर झालं. आमचे पाराशर लडवाणी 2.5 वर्ष अध्यक्ष झालेत, त्यांचा कार्यकाळ आपल्याला आठवतोय का? त्यांनी काय केलं? काहीच केलं नाही. आणि त्यामुळे 14 झाडं त्यांच्यासोबत होते, 14 नगरसेवक सोबत होते, पण 2.5 वर्ष कुठलीच बोंब पडली नाही आणि म्हणून त्यातले 10 नगरसेवक सोडून आपल्याकडे चालले आलेत. 10 नगरसेवक, त्यांच्याकडे 4 जण राहिलेत, आपली मेजॉरिटी झाली, आपल्या अध्यक्ष झाल्यात. आणि 2.5 वर्षामध्ये मग तुम्ही बघितलं की आपण काय काय कमाई शहरामध्ये केलीत. आता तिकडे भाषण चाललंय, काल परवा मी अजित सगळ्यांचं भाषण ऐकलं, तर आमचे प्रदीप लोढा होते पौरला, 2 महिन्यापूर्वी ग्रामपंचायत निवडणूक झाली, आमचे रामेश्वर पाटील त्यांचे वृद्धात उभे होते, त्यांना असं वाटत होतं की मला कोणी हरवू शकत नाही, 30-35 वर्षाने माझी सत्ता आहे शहरामध्ये, 30-40% त्या पौरमध्ये मुस्लिम समाज आहे, तो माझ्या दावणीला बांधलेला आहे आणि म्हणून मला कोणी पाडू शकत नाही. मित्र, 7,500 मतदान गावामध्ये झालं, हा बाळा दर 850 मतांनी त्या ठिकाणी पडला आणि आता इथून भाष्ट देतोय की मले कसं पाडलं, आता तुला कसं काय पाडलं, अरे तू तुझा जो पडला, अरे तुला लोकांनी मतं दिली नाहीत, आमच्या मुस्लिम मानवांनी मतं दिली नाहीत, तुझ्या राजवटीला ते कंटाळ आले आणि आता म्हणून मी ती बॅग घेऊन आलोय, आता गिरीश माझे पाडून दाखवतो, पाड काय उठकायच, वाटेल तसं तोंड सुकवतो, काही भाषण करतो. आमचे पारा शेठ हे सगळं निळच केलं, म्हटलं मी काय केलं, हे सगळं माझ्या टायमाचं आहे. अरे 2.5 वर्षामध्ये तू काही बोंब पाडली ते भल्या माणसा. आम्ही 2.5 वर्षामध्ये 350 कोटी जामनेर शहरासाठी आणले,
काय काय विकास झाला पण बघताय सगळ्या. मी सांगतो असं नाही, 10-12 दुकानं होते स्वाती प्रीतीचे आमच्या समोर सगळे. आता किती दुकानं झाले गावामध्ये, केवढं मोठं कॉम्प्लेक्स झालंय, किती व्यापारपेठ वाढली, किती लोकांना रोजगार मिळाला. 350 दुकानं जिथे शाळा होत्या तिथे नुसते ढोरं गुरं बसायचेत, लोक नुसते अगदी सगळे आपली प्रातविधीच्या ठिकाणी आटपायचेत. ती कन्याशाळा असेल, जुनं हॉस्पिटल असेल, मराठी शाळा होती, उर्दू शाळा होती, तिथे आपण 8 वर्ष सतत प्रयत्न केले, सगळं ते काढलं तोडलं, BOT तत्वावर आपण नवीन मार्केट तयार केलं. त्या शाळांची अवस्था इतकी घाणेरडी होती, त्या अतिशय सुंदर शाळा आपली मराठी शाळा आपण त्या ठिकाणी तयार केली. अतिशय महाराष्ट्रामध्ये कुठे नसेल अशी उर्दू शाळा आपण तिकडे त्या लोकांना त्या ठिकाणी तयार केली मुला मुलींसाठी. ही प्रगती नाही आहे. आज गावामध्ये पाण्याची परिस्थिती काय होती, सगळ्या आमच्या आई बहिणी बसलेल्या आहेत. काय पाण्याची परिस्थिती होती, कुठे फिल्टर मशीन नव्हतं, पाण्याची योजना नव्हती. इथेच आपल्या नदीच्या बाजूला तिथे मुरवण पुलाचं विहीर होती, जेवढं पाणी तेवढं होईल. उन्हाळ्यामध्ये 1-1 महिन्यांनी पाणी यायचं, 3-3 आठवड्यांनी पाणी यायचं, सगळं गढूळ पाणी यायचं. पुराला म्हणजे सगळा गाळ नदीचा आमचा माठामध्ये यायचा. 2-2 फुटाचे खड्डे करावे लागायचे, 3-3-4 फुटाचे, त्याच्यात बसून पाणी भरावं लागायचं. आज आम्ही पाईपलाईन केली, आज सगळ्या गावातली इंटरनल पाईपलाईन सुद्धा आम्ही नवीन केली, जुनी पाईपलाईन काढून. आता तुम्हाला खड्डे खोदावे लागत नाही, आता दुसऱ्या मजल्यावर पाणी चढतंय. आज 3-4 दिवशी पाणी चढतंय, येतंय. आता महिना महिन्यावर 15-15 दिवस पाण्याची वाट बघावी लागत नाही. आणि याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला सांगेल, 1 महिना थांबा. आता नवीन पाईपलाईन 2 महिन्यापूर्वी मी 15 कोटी रुपये आणलेत. ती पाईपलाईन आता पळासकडच्या पुढे आली, 15 दिवसामध्ये टाकून पूर्ण होईल. 1 महिन्याने आम्ही तुम्हाला दररोज शुद्ध पाणी देऊ, दररोज. आता तुम्हाला वाट बघायची गरज नाही, 3-र दिवशी किंवा येईल, 4-र दिवशी किंवा येईल. सर्व नवीन पाईपलाईन आहेत. गावामध्ये 3 टाक्या पाण्याच्या होत्या, आपण 14 टाक्या पाण्याच्या केल्यात. प्रत्येक कॉलनीमध्ये पाणी टाक्या केल्यात. आणि म्हणून या गावाच्या विकासामधला सर्वात महत्त्वाचा अडसर होता तो या गावात पाणी नव्हतं. यामुळे लोक यायला घाबरायचे, घरं बांधायला घाबरायचे. परंतु आपण ती पाण्याची व्यवस्था या शहरामध्ये केली, नवीन पाईपलाईन अंतर्गत त्या ठिकाणी गावामध्ये टाकली, फिल्टर मशीन त्या ठिकाणी केलं आपण सगळं. आणि हे बाजार म्हणता की ते मिनस केलं, मग कुठे गेलं त्या वेळेला, तू काय झालं तुझ्या वेळेला, काही झालं नाही. आणि म्हणतोस त्या माता डोकायच्या, 2.5 वर्ष सत्ता सांभाळता आली नाही. आणि मग आता भाषणामध्ये सांगतायत. दुसरे आमचे वक्ते आहेत आमचे संजीव दादा, त्यांना बिना डायस ने उभं केलं भाषण कर म्हटलं तरी थोड्या वेळ खालीच पडतील मला वाटतं. दुपारी सुरू होऊन जातात आणि मग जोरात भाषण करतात. काय बोलतात, काय शिव्या घालतात, आपण कुठे बोलतोय, महिला बसल्या आहेत, पुरुष बसले, कोण बसले, काही नाही. डायसवर कोण आहेत, स्टेजवर कोण आहे, काही घडत घडत असतं. जे तोंडात येईल ते बरोबर सुटतो. वाटेल पालक एवढे खड्डे खडले म्हणजे रस्त्यामध्ये आता मधोमध. अरे 86 कोटी रुपये आणले गावातली सगळी ड्रेनेज सिस्टीम आम्ही आता बाहेर घेऊन जातोय. आता गावामध्ये मोरीतलं पाणी वाहणार नाही, तुमच्या लघु विष्ठेचं पाणी वाहणार नाही, बाथरूमचं पाणी बाहेर येणार नाही. आता आम्ही रस्त्याच्या मधोमध 85 कोटी रुपये आणले, सगळी पाईपलाईन टाकली, चेंबर टाकलेत, खोदले आम्ही रस्ते. खोदल्याशिवाय होणार नव्हतं. आम्ही ते सगळे रस्ते खोदले, गावाच्या बाहेर आम्ही लोण रस्त्याला आम्ही 5 एकर जमीन घेतली. सगळं पाणी तिथे जाईल, त्याच्यावर ट्रीटमेंट होईल, रिसायकल होईल आणि पुन्हा ते पाणी शुद्ध करून शेतकऱ्यांना आम्ही शेतीला देणार आहोत. गावातलं सगळं घाण पाणी आता कुठे ते साचणार नाही ओपन स्पेसमध्ये, कुठे गटारीमध्ये थांबणार नाही, कुठे नदीत येऊन तिथं दूषित होणार नाही, ते धरणामध्ये घाण पाणी जाणार नाही. आता हे सगळं पाणी शुद्ध करून आम्ही त्या ठिकाणी बाहेर देणार आहोत आणि शेतकऱ्यांना देणार आहोत. आता गटारीचा उपयोग काय, आम्ही सगळ्या गावांमध्ये नवीन गटारी केल्यात, शहरामध्ये नवीन गटारी केल्यात. त्याचा उपयोग काय, तर फक्त पावसाळ्यातलं पाणी व्हायला त्याचा उपयोग आहे. आणि म्हणून सगळ्या गावातली दुर्गंधी आम्ही कमी केली आहे, सगळ्या गावातली घाण आम्ही त्या ठिकाणी कमी केलेली आहे. आणि हे म्हणतात की रस्त्याच्या मधोमध पाईप टाकून दिले रस्ते खोदले, मग आता कसे काय टाकणार, ते काय वरतून टाकणार का रस्त्याच्या, असं नाही झालं. पण मी तुम्हाला याच्या पुढे जाऊन सांगतो की आता आपण त्या गटारींबरोबर 17-18 कोटी रुपयाचं टेंडर केलेलं आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी सगळे रस्ते खोदले गेले आहेत या पावसाळ्याच्या आत, जुलै महिन्याच्या आत, या सगळे रस्ते आपण आता डांबरीकरण करणार आहोत. एकही रस्ता जामनेर शहरातला तुम्हाला असं दिसणार नाही की खोदून ठेवला खराब आहे. ठीक आहे, तुम्हाला आता त्रास होतोय, फपटा उडतोय, परंतु या 15 दिवसामध्ये या सगळ्या कामांना सुरुवात होईल. 2-2.5 महिन्यामध्ये सगळेचे सगळे रस्ते वेगवेगळ्या ठेकरांना देऊन आपण त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. मला सुंदर शहर करायचं आहे, मला देखणं शहर करायचं आहे. पाण्याची व्यवस्था केली, ड्रेनेजची व्यवस्था केली, रस्त्यांची व्यवस्था आपण करतोय. स्ट्रीट लाईट लागले रस्ते, आता 5 रोडला जाऊन बघा, आज सगळे स्ट्रीट लाईट आपण लावलेत. भुसावळ रोडला तर लाईट लागायला सुरुवात झालेली आहे.
रस्त्यामध्ये दुतर्फा आपण टाकतोय, डिव्हायडर टाकलेला आहे, शाळेतले मुलं आहेत 25,000 मुलं शाळेमध्ये येत आहेत, कॉलेजमध्ये येत आहेत, आणि त्यामुळे ट्राफिकचा अडचण होते, त्रास होतोय. त्यामुळे आता आपण इकडनं जाते ट्राफिक डायरेक्ट बोधवटा तिकडून पुऱ्यावरून काढणार आहोत, पुऱ्याच्या बाहेरून त्या कामाला आपण सुरुवात करतोय. 6 महिन्यापर्यंत 4 महिने ते काम पूर्ण होईल. मोठ्या ट्रक आता तिकडनं जातील, तिकडनं येणारे पोर ट्रक परस्पर त्या बोधवट पुलाकडून तिकडनं बाहेर निघतील. गावातली ट्राफिक आपण या ठिकाणी कमी केली. सगळ्या उपाययोजना आपण या ठिकाणी करतोय मित्र, कुठली योजना आपण या ठिकाणी सोडणार नाही. 350 दुकानं केलेत कन्या शाळेच्या ठिकाणी, आता आपण त्या ठिकाणी नवीन कॉम्प्लेक्सला सुरुवात केली, तिथे 350 दुकानं होत आहेत. 750-800 दुकानं आपण गावामध्ये या ठिकाणी केले. गावाच्या सौंदर्यामध्ये भर पडली, गावाच्या व्यापार उद्योगामध्ये भर पडलेली आहे. तिथे भाजी मार्केट आपण करतोय, तिथे फ्रूट मार्केट आपण करतोय अंडरग्राऊंड. सगळ्या लोकांची व्यवस्था त्या ठिकाणी करतोय, लोकांना रोजगार देण्याचा प्रयत्न करतोय. छोटे मोठे माझे सगळे रोजगार आहेत, ते मित्र आहेत, तरुण आहेत, ते रस्त्यावर बसतात गाड्या घेऊन, त्यांना सगळ्यांना मी त्या ठिकाणी दुकान करणार आहोत. ज्यांचे अतिक्रमण काढले त्यांना मी त्या ठिकाणी अकॉमोडेट करणार आहोत. ही प्रगती नाही गावाची, हा विकास नाही आहे. 2 वर्षामध्ये आम्ही या ठिकाणी 350 कोटी रुपये धान्य शहरामध्ये आणले, आणि आमचे सगळे मित्र म्हणतायत की काय विकास केला, विकासाच्या नुसत्या गप्पा मारतायत. अनेक गोष्टी मित्र या ठिकाणी सांगता येतील. सगळं शहर आता कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने आता आम्ही कॅमेऱ्यामध्ये कॅच करतोय. सगळे कॅमेरे प्रत्येक शेवटच्या घरापर्यंत, शेवटच्या गल्लीमध्ये आम्ही कॅमेरे लावणार आहोत. झाले सगळे मेन रोड सगळे लावून झालेत, कॉलन्यामध्ये लावायला सुरुवात झालेली आहे. 1-8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये सगळ्या शहरामध्ये आम्ही कॅमेरे लावणार आहोत, आणि सगळ्या ठिकाणी पूर्ण शहरामध्ये 24 तास पोलीस स्टेशनमध्ये आमचे पोलीस बांधव त्या ठिकाणी त्याच्यावर वॉच ठेवणार आहे. कुठे चोर येत आहेत, कुठे दरोडा पडतोय, कुठे कुठे भामटे धंदा करतायत, कोण इकडे तिकडे फिरतंय, कोण रात्री बिरात्री अपघात करून पळून जात आहे, त्या सगळ्या गाड्या घोड्या सगळ्या त्या कॅमेऱ्यामध्ये कॅच होणार आहेत. तुम्हाला कुठेही पळून जाता येणार नाही. कोणी कोणाची साखळी ओढताय का, कोणी बस स्टँडवर आमच्या भगिनीची आमच्या मुलींची कोणी छेडखानी करताय का, हे सगळ्या त्या कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. त्या पोलीस स्टेशनमध्ये सगळ्या मोठ्या स्क्रीनवर पूर्ण गाव आपण त्या ठिकाणी पाहू शकू, इतकी व्यवस्था आपण त्या ठिकाणी केली. जामनेर शहराला आपण वायफाय मुक्त करणार आहोत, वायफाय फ्री देणार आहोत, त्याचे केबल टाकायला आपण सुरुवात केलेली आहे. एक नाही अनेक गोष्टी मित्र आपण या जामनेर शहरामध्ये करतोय. हे का करतोय, कसं होत आहे, 50-60 वर्षामध्ये जेवढा निधी मिळाला नाही तेवढे पैसे आपण या 2 वर्षामध्ये 2.5 वर्षामध्ये या ठिकाणी आणले, तेवढे पैसे या ठिकाणी आणले. आणि का झालं, कशामुळे झालं, तर मित्र हे सरकार आपल्यामुळे झालं. सरकार नुसतं आलं नाही तर आपण मला मंत्री केलं, मला 5 वेळा निवडून दिलं म्हणून या ठिकाणी शक्य झालेलं आहे. आणि ते शक्य नव्हतं. मागच्या वेळेला साधना माझ्या अध्यक्ष होत्या, अजितदादांनी आम्हाला 1 रुपया दिला नाही, 1 रुपया दिला नाही, देणारच नाही म्हणे तुला पैसे, म्हटलं नका देऊ, म्हटलं माझं सरकार येईल तेव्हा गेल, म्हटलं मी हे मी त्यांना दाटून सांगितलं होतं. आणि म्हणून मित्र आज ती वेळ आलेली आहे की आपल्याला आपल्या शहराचा विकास करायचा आहे, आपल्या गावाचा विकास करायचा आहे, हे शहर सगळ्यात सुंदर करायचं आहे. पाण्याची व्यवस्था, ड्रेनेजची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था ही सगळी आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आपण बघितलं असेल 3 महिन्यापूर्वी आपण सोनमर्गीवर भव्य दिव्य असा कार्यक्रम केला. काय होतं सोनमर्गीवर, छोटीशी पिंड होती, चालले लोक श्रावण महिन्यामध्ये हे गर्दी करायचे, श्रमायचा उमर आला की चालले त्या पिंडीवर फिरायला कुठे जायचं आहे, पावसाळ्यामध्ये उन्हाळ्या थंडीमध्ये की चला मग सोनमर्गी जाऊ, उन्हाळ्यात सध्या कुठे सोनमर्गीवर काय होतं तिथे, काहीच नव्हतं. आज आपण सोनमर्गीचं सगळं रूप पालटलं मित्र, 2.5 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी भव्य दिव्य शिवजीचं मंदिर आपण त्या ठिकाणी उभं केलं. केवढं भव्य मंदिर उभं केलंय, राजस्थानचे कारागीर आणले, मार्बल आणलं, लाल सोनमध्ये मंदिर बांधलं, मोठा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी केला. आपण आता नुसतं मंदिर बांधून त्या ठिकाणी थांबत नाहीये, तुम्ही बघा जाऊन त्या ठिकाणी आता काय काय कामं चाललेले आहेत. मोठं नाट्यगृह आपण त्या ठिकाणी 12-1300 लोक बसतील, एवढे लोक बसतील एवढं मोठं नाट्यगृह आपण त्या ठिकाणी बांधायला सुरुवात केलेली आहे. लहान मुलांना खेळासाठी आता चिल्ड्रन पार्कची व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतोय, त्याला सुरुवात झालेली आहे. गावामध्ये शहरामध्ये लोकांना फिरायला जागा नाही, सोनमर्गीला सगळ्या ट्रॅक आपण करतोय, उद्या परत जाऊन बसा, सगळ्या मशीनच मशीन त्या ठिकाणी चालू आहेत. त्या ठिकाणी सगळ्या ट्रॅक आपण त्याला करतोय सोनमर्गीला फिरायसाठी, त्याला लाईट लावतोय, त्याला झाडी लावतोय, मोठा ट्रॅक आपण त्या ठिकाणी करतोय. वरती नुसतं आता सगळं कोरड आहे, हिरवळच नाहीये. आपण सगळे वरती मंदिरासमोरचा 1-1.5 एकरचा जागा आहे, तिथे सगळं आपण आता लॉन टाकतोय, सगळे ब्लॉक बसवतोय, लोकांना जाता आलं पाहिजे, बसता आलं पाहिजे, हिरवगार दिसलं पाहिजे. तिथे मुलांचे खेळायची व्यवस्था करतोय, त्यांचे बाकड टाकतोय, बसायची व्यवस्था करतोय, अतिशय धार्मिक त्या ठिकाणी वातावरण तयार झालं पाहिजे अशी व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतोय. मित्र हा विकास नाही आहे. त्याच्या खाली आपण डोकावून पाहिलं तर 5 कोटी रुपयाचा स्विमिंग पूल आपण केला 2-3 दिवसामध्ये, तर आपल्यासाठी पोहण्यासाठी आपल्याला तयार होतोय, फक्त लाईट लावायचं काम त्या ठिकाणी, त्याचं उद्घाटन आपण त्या ठिकाणी केलं.
त्याच्या बाजूला जिम्नॅशियम हॉल केला 5 कोटी रुपये खर्च करून. इंटरनॅशनल लेवलचे आपण त्या ठिकाणी बॅडमिंटन कोर्ट केले रबर सोलिंगचे. टेबल टेनिसची व्यवस्था, जिमची व्यवस्था. मित्र, ही प्रगती नाहीये. एवढा मोठा निधी आणून ही कामं आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. हा विकास आहे, डेव्हलपमेंट आहे. आणि तरी आमचे मित्र म्हणतात की यांनी काय केलं, यांनी काय केलेलं आहे. आणि म्हणून विकासाच्या गप्पा खूप मारता येतील, खूप गोष्टी या ठिकाणी सांगता येतील. 10 वाजेपर्यंतची आपली या ठिकाणी वेळ आहे. परंतु या पुढे मी जाऊन सांगेल की अजूनही आम्हाला गावामध्ये काही करायचं. बस स्टँडचा विषय मला इतकी कामं आहे की मला लक्षातही राहत नाही. आपलं बस स्टँड जुनं झालेलं आहे. मी गेल्या 3 महिन्यापूर्वी उभ्या अगदी धावत पडत 4 दिवसामध्ये मंजूर करून घेतलेत. जवळपास 18 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी बस स्टँडसाठी मंजूर करून घेतलेत. 18 कोटी रुपये मंजूर करून घेतले. आता ते बस स्टँड नाही, बस पोर्ट आपण करतोय. म्हणजे जसं एअरपोर्ट असतं, विमानतळ असतं, तसं आता आपलं बस पोर्ट या ठिकाणी होणार आहे. तिथे दुकानं निघणार आहेत, तिथे चांगले रेस्टॉरंट निघणार आहेत, वरती सिनेमा हॉल निघणार आहे. गाडीला उशीर असला की पिक्चर पहा मग खाली या. इतकी चांगली व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतोय. महाराष्ट्रामध्ये कुठे नसेल इतकं चांगलं बस स्टँड आपण आपल्या गावामध्ये उभं करतोय. त्याच्या कामाला आपण उद्या परवा सुरुवात करणार आहोत. आचारसंहिता असल्यामुळे फक्त वर्कआउट झाली नाही, परवाची निवडणूक झाली की लगेच दुसऱ्याची कामाला सुरुवात होणार आहे. तहसील कचेरी आपण तोडली, ती नवीन करतोय. तिची इमारत नवीन होते. पुढे पोलीस क्वार्टर आहेत, तिथे आपण आता तोडलेत. 15 कोटी रुपये त्याच्या साठले आहेत, ते क्वार्टर नवीन होत आहेत. पोलीस स्टेशन तिकडे जात आहे. सगळंच आपण नवीन करतोय. कुठेही आपण त्या ठिकाणी कमी ठेवणार नाही आहेत. आणि म्हणून मला वाटतं की जे जे करण्यासारखं आहे सगळा विकास आपण या दामणेर शहराचा त्या ठिकाणी करणार आहोत. सगळी सरकारी कार्यालय आपण एका ठिकाणी आणलेली आहे. आणि म्हणून मित्र, या शहराचा झपाट्याने विकास करायचा आहे. याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला सांगेल की आपल्याला MIDC या ठिकाणी करायची आहे. MIDC आपल्याला या ठिकाणी करायची. MIDCचं बोर्ड लागलेलं आहे, आता मशीन आलेलं आहे. येत्या 2-3 महिन्यापर्यंत सगळे डोंगर आपण तिथे लेवल करतो आहोत. आणि त्या ठिकाणी आता 2200 एकर जागेमध्ये टेक्सटाईल पार्क आपण उभा करतो. शेतकऱ्यांचा कापूस तिथेच घेतला जाईल. रेमंड सारखी कंपनी आहे, दिग्गज सारखी कंपनी आहे, विमल कंपनी कापडाच्या सगळ्या कंपन्या आपण तिथे आणतो. की 5-6 लोक असे आहेत की जे 5 वेळा निवडून आलेले आहेत. आणि त्या 5 महामधला मी एक आहे. मी एक एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता, एवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करतात, एवढा विश्वास तुम्ही माझ्यावर या ठिकाणी दाखवलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं मित्र, माझी काय जबाबदारी. आणि म्हणून मला वाटतं की माझी काय जबाबदारी आहे. आता काल भाषण केलं की दोघी नवरा बायको दोघांना खुर्च्या पाहिजे. अरे म्हणून बाबा, अरे बाबा, ती माझ्या आधी 91 नंबर जिल्हा परिषद झाली होती. मी तर 93 नंबर झालो होतो सरपंच गावाचा. जागा रिझर्व ती 91 नंबर झाली जिल्हा परिषद सदस्य. 2 वेळा जिल्हा परिषद झाली. आणि आमचा भाव की फार राजकारणावर खुर्च्या काढायचा नाही आहे. मी तुम्हाला खरंच सांगतो, फक्त तुमची सेवा करायची आहे. जो सुखी दुःखी माणूस आहे, जो अडचणीतला माणूस आहे, त्याच्या सेवेत जाण्याचाच फक्त आमचा धर्म आहे. त्याशी मित्र, आपलं दामणेश्वर सर्वात सुंदर करायचं असेल, तालुका 12 मतीला मागे टाकेल असं करायचं असेल, तर त्यासाठी तुमची सगळ्यांची साथ मला हवी आहे. ती आपण या ठिकाणी द्यावी, भारतीय जनता पक्षाला निवडून द्यावं, एवढीच कळकळीची विनंती करतो. आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.